फाई चुडी पूजस नवे मक्का हे दिरबांकुरु अन्वाळे गंटे मड्डो लाये मड्डो ते पूरा हरचे वच्चेस तशी जाऊन एक सान कहाणी सांगता इथे कोप्पो नकत मगिरी कहानी होडकी सांकी आम कोटो खुशी गल्ला पुरपळे हा सुर करेनी एक गावांतू एक सोंबेरी मज्जर सिल्के ते मज्जर कामा कोच्चिना सिल्के सगळेळो निद्दोन पडचे आणि भूक लागील तेदना तंगल हंगल घरा वचून दूध पीचे सिल्के मज्जर दूध पिवचे इल्तेदना घरची नुतस्त सिलिंतवे हा ते इंची ते मज्जरल बुद्धोन तिके घरान तो कोणी नत्तील पळोन घेऊन हगूर रणपाकुडा कंडे दुकून भितर इग्गून दूध पिऊन तशी हगूर बाहेर सुटते सिल्के आणि ते घरान कसं चूर शब्द दल म्हणारी एक्का ओटाका बुडू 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 धावनते सिल्के तशी पर भारी चुरकसिल्के बुद्धी भारी चुरकस अंगण शक्ती अस त्याला गोळ खवचक मात्र इच्छिना हे कसं की म्हणतात बदा नीद येईल का जागो येत नीद येईल म्हणजे नाटक करते जागोचे दायना म्हणून तशी हे मजराला त्या मजराक शक्ती पुरा अस त्याला गोळ खवच म्हणा ना जितका एक नमने आळसपणा दिसत हे मजराले उपद्रव भारी चढदलके कशी पुणी कोण हे मज्जाक धोरका नवे म्हणून गावतल पुरा आलोचन करतसिल के दलरी हे मज्जर कंचकी माया कार्य दूध आणि पिऊन असतील के एक पंता सीत ರಂದೆ कसने असले रे त्यावे खाऊन असतील के मज्जरना पळले सीतनी कोणा जौचे दत्वे अशी त्या घरच्यांक भारी तंद्र दत्तसिल के कशी पुणी कोण हे मज्जाक धोरका तिची म्हणून राखून बसलीन के हे चोरलेले मस्त दिसी आना चोर एक ने एक दिस सिरकून पडता म्हणतात नव्हे तशींची हे मज्जर एक पण तेकले हात सिरकल के त्या मज्जर गट्टी धोर निंतो असिलें पुरा बॉम्बर नप्पेल के सक्कर जन आयलीन के केलो जन बड्डी पुरा घेऊन आयलीन के हे पळून मज्जराक भारी भयं केल के कसो करचे बा हे हांव आता कशी चुकून घेवचे हाण म्हाका गट्टी धोर घेतला मू कसो कोच म्हण आलोचन करत के त्याला ताची बुद्धी भारी चुरक नव्हे ಕೂಡ್ಲೆ एक उपाय करत खई अगूर त्याचे बल्लांतू तक्का कचुळी दित्तके ते धोरणे नसते पळाय तक्का आणि हगूर पायने हल्लेतके तक एक नमने नंक कचुळी दल कुडले तो हात चिके सडल करतके ಕೂಡ್ಲೆ एक ओटक धावून तो खई पळे माक्षी पळे नशी एकदम धावून होत खई खंचे नमने धावून होत मळारी धावून अनेक गाव वचून पावत खई हे सुरवेरी रुक्का चढत काय रुक्का दुखून अनेक रुक्का ते जन खई हंगा म्हणून सोदिताना हे बुडू तो देऊन धावत के अशीच धावून वचून दुसऱ्या गावा पावत के हक्का धवील पेटाक सुस्त जात काय ताण येत काय भूक लागत काय कसं कोरका म्हणून कळना काय त्या कड हकड पळयताना एक सान विंदुरू बोंता असत काय हक्क जोर भूक लागील नव्हे ते इंद्राला गोत्त काय त्या इंदुरू हक्क पळून अर्ध जीव जाता आणि हे एक पेट्ट घालकून ते मोरलो होत काय त्या सान इंद्रा पिल्ला खात काय चिक्की पोट भरल्यावर येतात के तशी चिक्की मुखार दृष्टी घालताना ते अनेक इंद्र असत के त्या काही मान खात के अशीची मार एक 7-8 इंद्रा खात काही ते मजराना इंद्र दोन खाऊचे ते एक लागी अंगडीच पडत असत के इत्याक म्हळेरी हे इंद्रसील जागो एक गोडंदान असत के कसं म्हणत उग्राण म्हणतात बा कन्नडांत आमची गलन कसं म्हणतात की गोत ना ते मस्त इंदूर असत के मला ते अंगडीचले सामान असत नव्हे अंगडी दवरन चढतावती सामान ते गोडानंद दवर नसत के ते बरी इंद्रा काट के त्या विंद्राक धौंडोचाक ते अंगडीच्या मस्त प्रयत्न करून सोलूनच नसत के आता हे मज्जा राहील निमित्ती सुमार इंदूर त्याचे दोळा इद्रकची त्या यजमानाला दोळा इद्रकची पुरा गेल्ली नव्हे त्या यजमानाक भारी खुशी देत के त्या अंगडी यजमानु होड करटिंतू दूध बोर्नु हे मज्रा इद्र दवर्त के आणि हे मज्जा तान येऊन असेल नव्हे गुटू पित्त के तशीची थोडे वेळ त्या मज्रा लगी बैसून मज्जान दूध पित्तरी तक्क चंद कोण प्रीतीन परसित के तो यजमानु त्यात मज्राक भारी खुशी देत के अय्यो देवा हाव कसं नाही करनी मी गेला आहार मला हाव खाऊच वस्तू हावची आज मार नु कोण खेळले मला रे हाव गोळ खाल्ले बरी मिगेर आहार हाव गोळ खाल्लेलेक हे यजमानन मग कितले प्रीती दाखयले म्हणरी मिगेर हातपाय गट्टी असताना हाव गोळ खाल्ले मग मस्त गौरव मेळटा प्रीती मेळटा हे काम हाव पुढे करत आसले त्या गावांतय हाव अशीची गोळ खाल्लेल जाल्यार मग काही प्रीती गौरव विश्वास पुरे मेळत आसले सगळे मग कितले प्रीतीन पळत आसली ती
छे हा भारी चुकी केले मिगेल हातपाय गट्टी असल्या समेत हा चोरन खवच्याक अभ्यास कोण घेतले थो कसर चुकी केला बा म्हणून भारी पश्चाताप भोगतके मागीर लेखतके होई दावन गेले आणि ते समकुरदाय ना आणि मिगेल वरलेलं आयुष्य पुणी हाव गोळण खवका मिगेल हातपाय गट्टी अशी तेद्दोळ पुणी हाव गोळण खवका आणि वे चोरन खवचनज्ज म्हणून शपथ कोरनो सुखारस्तखे ಸೂಪರ್ ಹೊಳೆಮ ಕಾಣಿ ಭಾರಿ ಲಾಯ್ಕಸಿಲೆ ವೈನವೆ ಅಮ್ಮಿ ಮನುಷ್ಯಂದಲ್ಲ ರೀತ ಶೀಂಚಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಹತ್ತೈ ಗಟ್ಟಿ ಅಷ್ಟೆದ್ದಳು ಅಮ್ಮಿ ಜೋನ್ ಖೌಕ ಕೊಣಲ್ ವೈರಿ ಅವಲಂಬನೆ ದೌಚನ ಜನವೇ ಹೇವತ್ತ ತುಮಿ ಕಸನ್ ಮಂತತಿ ದೈಕೋನ್ ಕಮೆಂಟ್ಸ್ ಅಂತ ತಿಳಿಸಿಯತಿ ತಶೀಂಚಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಪ್ರಪಂಚ है यूट्यूब चॅनल आका मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमका मस्त व्हिडिओ घालच्या का सपोर्ट करती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती धन्यवाद.